काय भावानं आम्ही चाललो होते बेडबळ शाळेला, त्यामुळे जर आपल्याला जायचे होते. भावानं गाडी काढली म्हणली, त्यामुळे जरा पोरांना फोन लावा म्हणलं, या म्हणलं लवकर उशीर झालाय भावाला. त्यामुळे म्हणलं भावानं जुली म्हणलं कमानपिशी म्हणलं पहिले गाडी बघायला लागते म्हणले. त्यामुळे जरा भावानं आता चालली होती लचून फाट्याला. भावानं घातली म्हणले गाडी तिकडे, काय विषय नाही म्हणलं भावानं. त्यामुळे भावानं टिल्या दिसले म्हणले, पहिला पहिला बॅट घेऊन हातात पाया लागलाय म्हणले. ऐकत नव्हता बंडा, टप तीच होता. तर म्हणले भावाने इकडे काय पोरं बघायला लागल्या, त्यामुळे वाट बघायला लागल्यात. पहिले म्हणलं एंट्री घेतल्या म्हणले आतली, त्यामुळे जरा जा देते बॅटबॉल शाळेला. आता म्हणलं भावाने काय विषय म्हणलं, एवढं मोठं आहे म्हणलं भावानं. पहिले म्हणलं चहा बॉला 6 चकड्या मारलं म्हणलं भावानं. ते टपती होता भावानं. त्यामुळे जरा भावानं ऐकत नव्हता बंडा. भावानं आपल्या भावाला फॉलो करायला लागते, त्याला टपती बंडा.